आवाज आवाज पण आधुनिक युगातले. अवघ्या महाराष्ट्राचे लाडके लेखक श्री पु ल देशपांडे यांचे आवाज आवाज तर अजरामरच आहे. पण आता आधुनिक काळातही किती वेगवेगळ्या प्रकारचे आवाज आपल्या भोवती अक्षरशः रुंजी घालत असतात हे सांगण्याचा हा एक गंमतशीर प्रयत्न आहे. जेव्हा एखाद्या उपवर मुलीचे लग्न ठरते अगदी तिच्याच पसंतीने, तेव्हा अगदी त्याच क्षणापासून तिच्या मनात झंकारायला लागतात ते सतारीचे सुमधुर सूर. पण आपल्या लाडक्या लेकीला, राधेला तिचा कृष्ण मिळालेला आहे हे समजूनही राधेच्या आईला तिची पाठवणी करताना एवढे रडू काय येत असेल बरे? कारण तिच्या अनुभवावरून लग्नानंतर वर्षभरातच या कृष्णाच्या बासरीचा आवाज बसण्याची किंवा त्याच्या बासरीची भोके काहीशी बुजण्याची शक्यता तिला दिसत असते. आणि त्यानंतर राधाच्या सासूबाईंच्या तुतारीचा निनाद होण्याची पण शक्यता तिला दिसत असते. अर्थात आजकाल अनेक सासूबाई खूपच समजूतदार असल्याने सासू आणि सून दोघींचे तानपुरे किंवा तंबोरे अगदी परफेक्ट रेझोनन्समध्ये वाजत असल्याचेही अनेक घरातून दिसून येते. पण लग्नाआधी या सगळ्याची गॅरंटी नसल्याने थोडक्यात अंतरपाटाच्या पलीकडे नक्की काय परिस्थिती आहे याची मुलीच्या आईलाही 100% खात्री नसल्याने लग्नाचे सनई चौघडे वाजत असताना मुलीच्या आईच्या छातीचे ठोकेही तेवढेच जोरात वाजत असतात, जे इतरांना नाही पण मुलीच्या वडिलांना अगदी बरोबर ऐकू येतात. या साऱ्याबद्दल अगदीच अनभिज्ञ असलेली ही आधुनिक मुलगी तिचा नवरा कम पूर्वीचा मित्र ह्याच्याबरोबर आनंदात सासरी निघून जाते. आणि मग रिकाम्या हॉलमध्ये मुलीचे वडील मुलीच्या आईला समजावतात, चल वधुमाई चल, आपल्या घरी तू परतून चल. तिकडे वरमाई ही वेगळ्याच चिंतेत असते. तुझा लाडका मुलगा आता तुझा राहणार नाही हं, अशी पिपाणी तिच्या कानात अनेकांनी आधीच वाजवलेली असते. ती धोक्याची घंटा तिच्या कानात कायमच वाजत असते. सासऱ्यांना मात्र आता त्यांच्या रिटायर्ड निवांत आयुष्यात चहाच्या कपबशांचं किणकिणाटच बायकोच्या एकेकाळी ऐकलेल्या पैंजणाच्या छुमछुमसारखा वाटत असतो. सासूबाई त्यांच्या आवडीचे सर्व पदार्थ अगदी छान करतात, फक्त त्यांना सकाळी 9 वाजता लागणारा दुसरा चहा मात्र नाकारतात. ही गोष्ट सुनबाईंनी अगदी लगेच हेरून ठेवलेली असते बरं का. मग स्वतःबरोबर दुसऱ्यांदा हा चहा ती सासऱ्यांना गिफ्ट करते आणि स्वतः ऑफिसला हळूच निसटते. मग सासूबाईंच्या डोक्यातले विचार मिक्सरच्या वेगाने, तेवढ्याच जोरात आणि तेवढ्याच आवाजाने त्यांच्या डोक्यात घरघर करू लागतात. हा त्यांच्या डोक्यातला आवाज सुनबाईच्या ऑफिसपर्यंत रेडिओ लहरींनी पोचतो. मग तिच्या मोबाईलच्या रिंगचा आवाज तिच्या नवऱ्याच्या ऑफिसमध्ये वाजतो. दोघेजण ठरवून लवकर घरी येतात. सासूबाईंना नवीन साडी नेसायला लावून त्यांच्या आवडत्या हॉटेलमध्ये त्यांना सरप्राईज बर्थडे पार्टी देतात. आणि मग हॅपी बर्थडे आई च्या जल्लोषात मिक्सर, घंटा, पिपाणी सगळे आवाज पार विरून जातात. घरी गेल्यावर रात्री मग फक्त सासऱ्यांच्या नेहमीच्या घोरण्याच्या आवाजात अख्खे घर शांतपणे, तृप्तपणे झोपी जाते. आणि अशा रीतीने या मॉडर्न कथेची 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण होते.
मानस पॉइंट. लाईक, शेअर, सबस्क्राईब.